नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेलं, अगदी सोप्या आणि मोजक्यात साहित्यात बनवलेलं हे चिकन आपल्याला नक्की आवडेल. त्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की पूर्ण पहा. मसालेदार चिकन. पॅन चिकन मसाला बनवण्यासाठी या ठिकाणी आम्ही अर्धा किलो चिकन आणलं आहे. स्वच्छ धुतलं. हे चिकन स्वच्छ धुतल्यानंतर आम्ही चांगले असे कटिंग करून बारीक कटिंग करून घेतले आहे. हे पहा, हे चिकन आम्ही या ठिकाणी आपल्याला दाखवत आहोत. आपण हे पाहू शकता. अर्धा किलो चिकन आम्ही या ठिकाणी घेतलेले आहे आणि ह्या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चॉप्स करून घेतलेले आहेत. आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे आणि या ठिकाणी गरम मसाला बोलतात ना, त्याच्यात आम्ही काय करत आहोत सांगतो आपल्याला. या ठिकाणी काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, चक्री फूल आहे, हे तेजपत्ता आहे, 2 टोमॅटो आहेत आणि धनिया म्हणजेच कोथिंबीर आहे आणि मसाल्याच्या डब्यातील मसाले सुद्धा आहेत. चला तर मग सुरुवात करूया चिकन मसाला बनवायला. सुरुवातीला आपण हे चिकन जे आहे हे आपण मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी आपण अर्धा चमचा हळद टाकली आहे, लाल मिरची पावडर 1 चमचा आणि मग नंतर यामध्ये 1 छोटा चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकली आहे. चला, हे सर्व आपण मिश्रण याला लावून घेऊया आणि अर्धा चमचा आपण मीठ सुद्धा घेऊया आणि 2 चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट आम्ही या ठिकाणी चिकनला लावलेली आहे. बस, आलं लसूण मिरचीची पेस्ट लावून झालेली आहे. हे चिकन आपण मॅरिनेट करून झालेलं आहे. आपण 15 मिनिटांसाठी तसंच ठेवूया आणि मग ह्याची फोडणीला घालूया. 15 मिनिटं झालेली आहेत. हे चिकन आपण बनवायला घेऊया. चिकन बनवण्यासाठी आम्ही पॅन गॅसवरती ठेवला आहे. पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल टाकले आहे आणि मग यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे, दालचिनी टाकायची आहे आणि चक्री फूल टाकलं आहे आणि 5 लवंगा टाकायचे आणि मग काळी मिरी जरा आपल्या अंदाजाने 5-6 काळी मिरी टाका. त्याने आपण हे जरा हलवून घ्या आणि मग नंतर बारीक कटिंग केलेला कांदा आपण यामध्ये टाकायचा आहे. बारीक कटिंग केलेला कांदा या पॅन मध्ये आम्ही टाकला आहे. चमच्याच्या साहाय्याने हळूहळू आपण हा कांदा या तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा ट्रान्सपरंट चांगला होईपर्यंत आपल्याला पॅन मध्ये हा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. कांदा जो आहे पॅन मध्ये चांगल्या प्रकारे भाजून झालेला आहे. म्हणजे गुलाबी ट्रान्सपरंट असा हा कांदा आम्ही या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. योग्यरित्या कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकूया. 1/2 चमचा हळद आम्ही या ठिकाणी टाकली आहे. मालवणी मसाला 1 चमचा आम्ही या ठिकाणी टाकला आहे आणि अर्धा चमचा आणि मसाला टाकला आहे. 1 चमचा लाल तिखट मसाला आम्ही या ठिकाणी वापरला आहे. 1/2 चमचा हा गरम मसाला आहे, तो सुद्धा आम्ही या पॅन मध्ये टाकला आहे. 1.5 चमचा धने पावडर यामध्ये आम्ही वापरणार आहोत. चला, 1.5 चमचा धने पावडर टाकलं. हे सर्व मसाले या कांद्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. हा मसाला या कांद्यामध्ये चांगला असा फ्राय झाला पाहिजे, जेणेकरून आपण जे चिकन बनवतोय ना त्या चिकनला चांगली अशी चव येईल. मसाले या कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे भाजून झाले आहेत, परतून झालेले आहेत. यामध्ये आपण हे चिकन ऍड करूया. हे पहा, सर्व चिकन आम्ही ताटामधलं या पॅन मध्ये टाकलेलं आहे आणि आपण हे चमच्याच्या सहाय्याने चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे सर्व मसाला या चिकनला लागेल, म्हणजे सर्व पीसेसला लागेल अशा पद्धतीने आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. गॅस फ्लेम थोडीशी मीडियम केली तरी चालेल. म्हणजे जास्तीत जास्त हे चिकन पॅन मध्ये 2 मिनिटं चांगल्या प्रकारे भाजून घ्या. बाजूच्या गॅसवरती आम्ही गरम पाणी तापत ठेवलं होतं. थोडं गरम पाणी आम्ही ह्या चिकनच्या पॅन मध्ये आम्ही टाकत आहोत. जवळजवळ 1 ग्लास गरम पाणी आहे आणि मग पुन्हा आपण चमच्याच्या सहाय्याने हे चिकन ढवळून घ्यायचं. चिकन चांगल्या प्रकारे ढवळून झालेलं आहे आणि या चिकन मधील ग्रेव्हीला सुद्धा जरा उकळी सुद्धा येत आहे. हे पहा, हे चिकन शिजण्यासाठी 15 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि मग नंतर हे चिकन आपण बनवण्यासाठी सुकं खोबरं आहे ना, अर्धी कवड आम्ही या ठिकाणी भाजून घेत आहोत. अर्ध्याच्या अर्धी ही कवड जी आहे अशा प्रकारे आपल्याला ही भाजून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपण ही नारळाची कवड भाजून घेतलेली आहे. नारळाची कवड जी आपण भाजून घेतली आहे ना, त्याचे बारीक तुकडे करून आम्ही घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यात आम्ही हे टाकत आहोत. हे पहा, नारळाची कवड चांगल्या प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण एक टोमॅटो जो आहे ना, तो जरा बारीक कापून टाकायचा, म्हणजे एकदम बारीक नाही करायचा, आपल्याला मिक्सरलाच लावायचा आहे. अजून एक टोमॅटो आपण या ठिकाणी घेतलेला आहे. 2 टोमॅटो आम्ही साधारणतः मध्यम आकाराचे या ठिकाणी वापरले. आणि मग ह्या कोथिंबीर टाकलेली आहे. झाकण लावून आपण हे मिक्सरला लावून आणूया. वाव, मिक्सरमध्ये ग्रेव्ही खूपच छान झालेली आहे. ही सर्व ग्रेव्ही जी आहे आपण चिकन बनवायला वापरूया. 15 मिनिटं झालेली आहेत. वाव, झाकण उघडल्यानंतर चिकन खूपच सुंदर दिसत आहे. चला, आपण ही बनवलेली ग्रेव्ही जी आहे ना, आपण यामध्ये ऍड करूया. ह्या ग्रेव्हीनी या चिकनला खूपच चांगली अशी चव येणार आहे. लाजवाब असं चिकन बनणार आहे. आणि मग ह्या ग्रेव्हीच्या भांड्यात पाणी टाकून आपण हे पाणी सुद्धा या चिकन मध्ये टाकायचं. आणि मग जरा गॅस फ्लेम फास्ट करायची आणि हे मिश्रण ढवळायला घ्यायचं. हे जे वाटण आम्ही बनवलं आहे ना, ते साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. आणि जरा हे वाटण शिजण्यासाठी जरा 1-2 उकळी काढून घ्या. 5 मिनिटांसाठी आपण मग झाकण ठेवूया, पण जरा हे ढवळून घेऊया. हे चिकन चांगल्या प्रकारे ढवळून झालेलं आहे. चवीपुरता मीठ आपण या ठिकाणी टाकायचं आहे. चला, चिकनला उकळी सुद्धा आलेली आहे. छान प्रकारे चिकन ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. 5 मिनिटांसाठी या पॅन वरती आपण झाकण ठेवूया, कारण आपण जी ग्रेव्ही टाकलेली आहे ना, ती शिजायला पाहिजे. 15 मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून पाहूया. वाव, वाफाळलेलं चिकन खूपच सुंदर दिसत आहे. आणि यावरती आपण जरा कोथिंबीर जरा शिवरून घेऊया. खूपच सुंदर हे चिकन ग्रेव्ही तयार झालेलं आहे. आपण एका डिश मध्ये हे चिकन काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर हे वाफाळलेलं चिकन. छान. अशा प्रकारे आम्ही हे चिकन बनवलं. मी जवळून दाखवतो. मसालेदार वाफाळलेलं असं चिकन हे आम्ही या ठिकाणी बनवलेलं आहे. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.